नमस्कार, मी डॉक्टर ओंकार कुलकर्णी, स्माईल एक्सेल अहमदनगरतर्फे. आज काही गोष्टी आपण माझ्याबद्दलच जाणून घेणार आहोत आणि तेही आमच्या स्टाफकडून. तर बघूयात पायल काय प्रश्न विचारते. पायल, सर तुम्ही डेंटिस्ट आहात तर तुम्ही कधीपासून प्रॅक्टिस करता? मी गेले 22 वर्ष डेंटिस्ट म्हणून प्रॅक्टिस करतोय. सुरुवातीला आपला सरस्वती डेंटल क्लिनिक या नावाने गुलमोर रोड येथे दवाखाना होता आणि गेल्या 1 वर्षापासून स्माईल एक्सेल या नावाने आपण पारजात चौक येथे क्लिनिक चालू केलेलं आहे. दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही तुमच्या क्लिनिकचे नाव का बदलले? सुरुवातीला जेव्हा स्माईल एक्सेलची संकल्पना समोर आली तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की गेले 22 वर्ष तर आपण चांगल्या प्रतीची दातांची सुविधा नगरकरांना देतोच आहोत, पण अधिक अत्याधुनिक सेवेंसह ही दाताची तुटलेली ट्रीटमेंट देता यावी, आधुनिक सोयीसुविधा फॅसिलिटीज आपल्याला देता याव्यात म्हणून आपण स्माईल एक्सेल बरोबर काम करतो. तर बघूयात मनीषा काय विचारते ते, तिचा काय प्रश्न आहे. सर, आपण स्माईल एक्सेल मध्ये कसे काम करतो? स्माईल एक्सेल हा एक इंटरनॅशनल ब्रँड आहे ज्याची मुळातच विचार असे आहेत की बेस्ट जी ट्रीटमेंट आहे, क्वालिटी ट्रीटमेंट आहे, ती द्यायची आहे आणि तेही अतिशय वाजवी दरामध्ये. आपण इंटरनॅशनल जे प्रोटोकॉल्स असतात स्टरलायझेशनचे ते इथे फॉलो करतो आणि अतिशय उच्च नैतिक मूल्यांवर आधारित अशी उच्च प्रतीची आणि बेस्ट ट्रीटमेंट आपण स्माईल एक्सेलमध्ये देतो. स्माईल एक्सेलमध्ये ट्रीटमेंटचं जर आपण म्हणाल तर सगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट आपण करतो, जसं की लहान मुलांचे ट्रीटमेंट असतील, वेड्यावाकड्या दातांवरचे ट्रीटमेंट असतील, किंवा इम्प्लांटचे ट्रीटमेंट असतील, हिरड्यांच्या काही ट्रीटमेंट असतील, अगदी पूर्ण दात इम्प्लांटने बसवण्यापर्यंतच्या अशा सगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट आपण स्माईल एक्सेलमध्ये एकाच छत्राखाली देतो. तर बघूयात पौर्णिमाचे अजून काही प्रश्न आहेत का. स्माईल एक्सेल बरोबर जेव्हा आपण काम करतो तर हा इंटरनॅशनल ब्रँड आहे आणि स्माईल एक्सेलचं जे मिशन आहे की कॅव्हिटी फ्री इंडिया, म्हणजे आपण असं म्हणतो की कुणाचेही दातच दुखायला नकोय, म्हणजे दात दुखणार मग दाताच्या डॉक्टरांकडे जाणार, त्याच्या आधीच त्याच्यावर ट्रीटमेंट केली पाहिजे आणि कुणाच्याही दातांना कीड लागण्यापूर्वीच त्याची ट्रीटमेंट झाली पाहिजे, जेणेकरून असह्य वेदना होणार नाहीत आणि कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला ट्रीटमेंट पण होईल. आणि सर, माझा दुसरा प्रश्न असा आहे की दाता संबंधी तुमची काही आठवण आहे का आणि तुम्ही सगळ्यांना काय सांगायचे? हो, खरं दाताची माझी आठवण सांगायची झाली तर मी लहान असताना मी दाताच्या डॉक्टरांना खूप घाबरायचो आणि त्याच्यामुळे माझा दात खूप खराब झाला. एक दिवशी तर रात्रभर खूप असह्य वेदना झाल्या होत्या आणि त्याच्यामुळे खूप मला त्रास झाला, खूप दुखलं होतं, सगळा चेहरा सुजला होता. पण मी सगळ्यांना असं सांगेन की दाताच्या डॉक्टरांना तुम्ही घाबरू नका, तुमचा जोही काही त्रास असेल तो लवकरात लवकर तुमच्या दाताच्या डॉक्टरांना सांगा, जेणेकरून तुम्हाला असं असह्य वेदना सहन कराव्या लागणार नाही आणि लवकर ट्रीटमेंट होईल आणि तुमचं दातांचं आरोग्य आणि सर्वच आरोग्य तुमचं चांगलं राहील.